नमस्कार, सुखाद्यमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वाटल्या कैरीची कोशिंबीर। चला तर मग बघूया रेसिपी। ही वाटली डाळ साठी लागणारे साहित्य: 1 वाटी भिजवलेली हरभरा डाळ, ही रात्री भिजत घालून सकाळी पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, डाळीमध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही। 1 वाटी बारीक खिसलेली कैरी, मोहरी, जिरे, मीठ, हळद, एक साधारण 5-6 मिरच्या, 2-3 आल्याचे तुकडे, फोडणीसाठी तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग, साखर आणि कढीपत्ता। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ बारीक करून घेऊ। ही वाटलेली डाळ आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे। डाळ जास्त बारीक करायची नाही आहे, थोडी जाडसर ठेवायची आहे। याच भांड्यात आपल्याला आलं आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे आणि साधारण 1 चमचा जिरे घालायचे आहे। आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करू। एक तडका पॅनमध्ये आपल्याला साधारण 3 चमचे तेल गरम करून घ्यायचे फोडणीसाठी। तेल गरम झालं की आपल्याला ह्यात साधारण 1 चमचा मोहरी टाकायची आहे। मोहरी थोडी तडतडून द्यायची। साधारण 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची आहे। 1 अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 अर्धा चमचा हिंग। फोडणी चांगली तडतडली की तिला थोडा वेळ थंड होऊन द्यायची, मगच ती आपल्याला कैरीच्या डाळमध्ये घालायची आहे। फोडणी थंड होईपर्यंत आपण बाकीचे सगळे पदार्थ एकत्र करून घेऊ। आता मी या डाळीमध्ये 1 पाऊल कैरी घातलेली आहे। कैरी मी सालीसहित घेतलेली आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल काढून पण घेऊ शकता। चवीप्रमाणे मीठ, साखर साधारण 1 चमचा घेतली आहे मी, आणि आपण हे बारीक केलेलं लसूण आणि आलं एकत्र करूया। आणि कोथिंबीर घालते थोडे। आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊ। ही आता व्यवस्थित आपण एकत्र करून घेतलेली आहे। यात आता फोडणी घालून घेऊ। हे पण आता आपण एकत्र करून घेऊ। तुम्ही बघू शकता इथं कोशिंबीरीचा कलर खूप छान आलेला आहे। साधारण एक सर्व करायच्या अर्धा ते पाऊण तास आपल्याला करून ठेवायचे आहे, त्यामुळे फोडणी घातलेली आणि कैरी वगैरे साधारण एकजीव होऊन चव चांगली येते। साधारण आपण अर्धा तास ही ठेवून देऊ आणि 1 अर्धा तासानंतर सर्विंगसाठी बाउलमध्ये काढून घेऊ। 1 अर्धा तास झालेला आहे, आपण आता ही सर्विंगसाठी बाउलमध्ये काढून घेऊ। साधारण ही डाळ चैत्र गौरीमध्ये नैवेद्यासाठी सर्रास सगळीकडे वापरली जातात आणि प्रसाद म्हणून पण ही सर्व करतात। याबरोबर कैरीचं पणही दिलं जातं। ही डाळ अतिशय रुचकर आणि छान लागते। आपली कैरीची डाळ तयार आहे। तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट, लाईक आणि शेअर करा। थँक्यू।